ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची शक्ती आहे अशा सर्व मतदारसंघात लोकसभेच्या या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीत सगळं प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत चर्चा करण्यात आली. अनेक ठिकाणी उमेदवारांच्या बाबतीत सूचना घेण्यात आल्या. त्या मतदारसंघाच्या परिस्थितीबाबत साधक बाधक चर्चा करण्यात आली. काल आणि आज मिळून बऱ्याच मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातले कार्यकर्ते या ठिकाणी बोलवलेले. या बाबतीतली चर्चा जी झालेली आहे त्यावर अंतिम निर्णय हे पक्ष भविष्यकाळात घेईल. लोकसभेच्या निवडणुकात या महाराष्ट्रात समविचारी पक्षांची आघाडी करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जिथं शक्ती आहे तिथं काम करण्यासाठी, जागा लढवण्यासाठी जी परिस्थिती आहे त्याचा आढावा घेण्यात आला आणि तिथल्या उमेदवारांच्या बाबतीत देखील चाचपणी करण्यात आली. भविष्यकाळात योग्य ते निर्णय या बाबतीत घेण्यात आम्ही कोणत्या जागा लढवणार आणि कोणत्या नाही या विषयापेक्षा ज्या मतदारसंघात आमची शक्ती आहे हातकणंगले लोकसभा मतदारसंघापासून ते यवतमाळ मतदारसंघापर्यंत ज्या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शक्ती आहे तिथल्या कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलेलं, तिथल्या परिस्थितीचा आढावा घेण्यात आला, पक्षीय परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. त्यामुळे आता यथायोग्य कोणत्या मतदारसंघात निवडणूक पक्षाने लढवावी किंवा नाही याबाबतीतला निर्णय यथायोग्य होईल. आज जी मुंबईतल्या कार्यकर्त्यांची मीटिंग झाली त्यात मुंबईतल्या अनेक कार्यकर्त्यांनी एका जागेच्या ऐवजी आणखीन वाढून जागा मागा अशा सूचना केलेल्या आहेत. पुणे शहरातल्या कार्यकर्त्यांनाही या ठिकाणी बोलवलेलं होतं. शेवटी शक्यतेचा विचार करून सर्व निवडणुकीत भाजप शिवसेनेचा पराभव करण्याचं उद्दिष्ट ठेवून या मतदारसंघातल्या सगळ्यांची चर्चा करण्यात आलेली आहे. कुठल्या जागा मागणार किंवा देणार हा प्रश्न आज उपस्थित नाही. आम्ही काँग्रेसबरोबर ज्या चर्चा करणार त्यात आज आम्ही जो आढावा घेतला त्या अनुषंगाने आम्ही काँग्रेस पक्षाशी चर्चा करणार आहोत. मनसेच्या बाबतीत मनसेशी कोणती चर्चा अद्यापपर्यंत आम्ही कुणीच केलेली नाही. आपल्या प्रसारमाध्यमातूनच अशा विविध बातम्या बाहेर आलेल्या आम्ही बघतोय. समविचारी पक्षांमध्ये जे पक्ष बसतील त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय, त्या चर्चा चालू आहेत आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षांना घेऊन एक सक्षम असा पर्याय आम्ही महाराष्ट्रात लोकसभेला देऊ. कुठलाही फॉर्म्युला नाही, निवडून येणं हाच एकमेव त्याला क्रायटेरिया आहे आणि निवडणुकीत निवड लढत असताना अजून काँग्रेस पक्षाशी मतदारसंघ मित्रपक्षांशी बोलून झालं आहे आमचं, काँग्रेसशी बोलू त्यावेळी या सगळ्या चर्चांचा उहापोह करण्यात येईल.